सिंधुदुर्ग जिल्ह्यात श्री बांगर सिमेंट कंपनीच्या पहिल्या गोदामाचा वैभववाडी येथे शुभारंभ झाला। या कंपनीचं सिमेंट ग्राहकांच्या पसंतीस नक्कीच उतरेल असा विश्वास कंपनीचे प्रादेशिक व्यवस्थापक दीपक शिंदे यांनी व्यक्त केला। काय म्हणाले शिंदे पाहूयात। सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक वेगवेगळे उद्योगधंदे येत आहेत आणि वैभववाडी तालुका ही आता उद्योगधंद्यात अग्रेसर आहे। त्यामध्ये नाव पाहिलं तर आपण भैरी भवानी उद्योग समूहाचं जे गिरीधर रावराणे गेली अनेक वर्ष या वैभववाडी तालुक्यात या उद्योग समूहाच्या माध्यमातून विविध उद्योग हे आपल्या वैभववाडीकरांच्या सेवेसाठी दाखल घेऊन येत असतात। आताच नव्याने यांच्या या उद्योग समूहात श्री सिमेंटचे गोडाऊनचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि या निमित्ताने श्री सिमेंट कंपनीचे रिजनल हेड शिंदे सर आहेत। त्यांनी आज नुकतंच या गोडाऊनचं वैभववाडीत उद्घाटन केलेलं आहे। सर काय सांगाल, सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच एक श्री सिमेंटचं गोडाऊनचं उद्घाटन होते, कशा पद्धतीने वाटचाल असणार आहे? आज वैभववाडी तालुक्यात त्याची सुरुवात झाली, भविष्यात इथली वाटचाल कशी असणार आहे? श्री सिमेंट कंपनी ही भारतातील पहिल्या 3 कंपनीमध्ये गणली जाते। तर जसं बाकीच्या जिल्ह्यामध्ये आम्ही आमचं अस्तित्व स्थापन केलेलं आहे, त्याच पद्धतीनं आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्थापन करणार आहे। आणि आज हा शुभारंभ आम्ही इथे वैभववाडी तालुक्यात केलेला आहे। ही सुरुवात आहे श्री सिमेंट कंपनीची गोडाऊन ओपनिंगची। तर याच्यामध्ये तसं पाहायला गेलं तर श्री सिमेंट कंपनी ही 30-40 वर्षापूर्वीची आहे, पण आपल्या इकडे ही नवीन वाटते। याचं कारण आहे की आम्ही सर्व्हिस देऊ शकत नाही। आता रावराणे साहेबांच्याकडे आम्ही रावराणे साहेबांच्या हातामध्ये आम्ही ती धुरा दिलेली आहे की सर्व्हिसेस जो इम्पॉर्टंट फॅक्टर आहे इथला, कारण इकडचे रोड्स बघितले तर छोटे छोटे रोड्स आहेत, आतमध्ये मोठ्या गाड्या जात नाहीत। तर यांची सर्व्हिसेस आम्हाला माहीत आहेत आणि हे आमच्या सर्व्हिसेसला खरे उतरणार हे आम्हालाही माहीत आहे। त्यामुळे आमचा सेल हा नक्कीच तिप्पट होईल जो आता आहे तो। आणि आम्ही असं ह्या जिल्ह्याचं टार्गेट ठेवलेलं आहे की मिनिमम 10,000 ते 15,000 टन माल आम्ही इथे विकणार। अजून काय तुम्हाला विचारायचं? सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच पाऊल टाकले, त्याची सुरुवात तुम्ही वैभववाडीपासून केली आहे। भविष्यात कसं मार्गक्रमण करणार आहात आणि काय उद्दिष्ट आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यात? कुठे कुठे आपण याचे तुमच्या व्यापाराची व्याप्ती करणार आहात? आता आज जसं आम्ही इथे वैभववाडीमध्ये सुरुवात केलेली आहे, त्याच पद्धतीनं आम्ही कुडाळ इथे सुरुवात करतोय आणि पुढे जाऊन आम्हाला जिथं जशी रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीने आम्ही पुढचे गोडाऊन्स त्यांच्या थ्रूच करणार आहोत। सर बघितलं तर आपण मार्केटमध्ये अनेक विविध कंपन्यांचे सिमेंट आहेत, तुमचं असं काय त्यात वेगळेपण आहे आणि ग्राहकांना का आकर्षित होते तुमचा प्रोडक्ट? आमच्या प्रोडक्टची क्वालिटी जर तुम्ही चेक केली तर इतर कंपन्यांच्या बरोबरीनं आम्ही मार्केटमध्ये आहोत। तर क्वालिटी कॉम्प्रोमाइज आम्ही करत नाही। आमचे जे मेन प्रोडक्ट्स आहेत रुफॉन आणि मॅग्ना, जे प्रीमियम सिमेंटमध्ये गणले जातात, ते तर उत्कृष्ट क्वालिटीचे उत्पादन आहे। तर तुम्ही नक्की ग्राहकांनी वापरून त्याचा फीडबॅकही आम्हाला द्यावा आणि तुम्हाला वापरल्याशिवाय कुठलीही गोष्ट कळत नाही। एकदा वापरलं की त्यांना कळेल की आम्ही काय क्वालिटीचं सिमेंट आणलेलं आहे। तर सुरुवात करायला पाहिजे ते वापरायला। सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ग्राहकांना किंवा व्यावसायिक बांधकाम व्यावसायिकांना काय आव्हान कराल या निमित्ताने? माझं असं आव्हान राहील की जसं इतर कंपन्या आहेत मार्केटमध्ये तसं आम्ही आहोत हे आम्हाला पण दाखवून द्यायचं आहे। त्यामुळेच ही सुरुवात आहे, ही आजच सुरुवात केलेली आहे त्यानिमित्ताने। बट एक ग्राहकांना आव्हान राहील की तुम्ही आमचं सिमेंट नक्की वापरा। श्री बांगर हे 2 ब्रँड आहेत आमचे जे बेस्ट प्रोडक्ट आहेत आणि रुफॉन व मॅग्ना हे आमचे प्रीमियम सिमेंट आहेत। तर तुम्ही एकदा वापरून पहा आणि मग त्याची क्वालिटी तुम्हाला आवडली तर नक्कीच तुम्ही पुढे वापरत राहा आणि दुसऱ्यांना पण रेफर करत राहा। धन्यवाद। हे होते शिंदे सर यांनी सांगितलं की सिंधुदुर्ग जिल्ह्याची सुरुवात जी आहे ती वैभववाडी तालुक्यातून केलेली आहे आणि भविष्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ग्राहकांच्या पसंतीला श्री सिमेंट हे नक्कीच उतरेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी।